सर्वशक्तिमान परमेश्वरा सर्वसमर्थ परमेश्वर आम्हाला दया करो, आमच्या पापांची क्षमा करो, आम्हाला सार्वकालिक जीवनाकडे नेव। सर्वसमर्थ बाबा, तू आपल्या प्रेम नियमानुसार सृष्टीला मार्गदर्शन करतोस, आम्हाला सुद्धा त्याचप्रमाणे मार्गदर्शन कर। आम्ही एकमेकावरती प्रेम करावे व शेवटी अम्मासाठी तयार ठेवलेल्या सार्वकालिक जीवनात प्रवेश मिळवावा म्हणून आम्हाला सहाय्य कर।
हे प्रार्थना मी तुझ्यावर पवित्र आत्म्याच्या ऐक्यात सर्वकाळ जिवंत राहणारा व राज्य करणारा एकच परमेश्वर आमचा प्रभू येशू ख्रिस्त ह्याच्याद्वारे करतो. आपण त्याला लाजीरवाडा मृत्यूदंड देऊया. ज्ञानग्रंथ या पुस्तकातून घेतलेले आजचे पवित्र वाचन. नास्तिक आपल्याला म्हणतात, नीतिमान मनुष्य आपल्याला त्रास देतो, आपल्या जीवनाचा धिक्कार करतो, कायद्याच्या उल्लंघनाबद्दल आपली खरडपट्टी काढतो, आम्ही परंपरेविरुद्ध असल्याचा तो आरोप करतो, म्हणून आपण त्याच्या मार्गात दबा धरून बसूया. त्याचे शब्द खरे आहेत की काय हे पाहूया, त्याचा अंत कसा होतो ते बघूया. जर सद्गुणी मनुष्य देवाचा पुत्र असेल तर देव त्याची बाजू घेईल आणि त्याच्या शत्रूंच्या दावणीतून त्याची सुटका करेल. त्याचा निष्ठुरतेने छळ करून त्याच्या सभ्यतेची व सहनशीलतेची परीक्षा पाहूया. प्रभू माझे रक्षण करील असे तो म्हणतो तेव्हा आपण त्याला लाजीरवाडा मृत्यूदंड देऊया. हा प्रभूचा शब्द आहे. दुसरे वाचन याकोबाचे पत्र यातून घेतलेले वाचन. जेथे मत्सर आणि टट पाळण्याचा स्वभाव आहे तेथे अव्यवस्था आणि प्रत्येक कुकर्म आहे. वरून येणारे ज्ञान हे मुलात शुद्ध असते, शिवाय ते शांतिप्रिय, सौम्य, समजूत होण्याजोगे, दया आणि चांगली फले यांनी पूर्ण निपक्षपाती निष्ठपट असे आहे. पण शांती करण्यासाठी नीतिमत्व स्वरूपी फळ देणारे जे बी शांतीत पेरले जाते. तुम्हामध्ये लढाया आणि भांडणे
कशातून उत्पन्न होतात? तुमच्या अवयवात ज्या व्यासना लढाई करतात त्यातून की नाही? तुम्ही हाव भरता पण तुम्हाला मिळत नाही, म्हणून तुम्ही घात करू पाहता। तुम्ही लोभाने त्याच्या अगदी पाठीशी लागता, तरी ते तुमच्या पदरात पडत नाही। मग तुम्ही हाणता व लढता तरीही तुम्हाला ते मिळतच नाही, कारण तुम्ही ते देवाजवळ मागत नाही। तुम्ही मागता परंतु तुम्हाला मिळत नाही, कारण तुम्ही अयोग्य प्रकारे आपल्या चैनीकरिता मागता। हा प्रभूचा शब्द आहे। विशेष म्हणजे ख्रिस्ती आत्म्यांसाठी आणि ते आपले
अग्रस्थी भावींचे मरण पावलेले आहेत त्यांच्या आत्म्यासाठी प्रार्थना करा असं आपल्याला ख्रिस्त सभा शिकवते. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आपल्या वाटवडील मरण पावले आणि त्यांना आपण पाहिलं देखील नाही आणि आज आपण पूर्णपणे विसरलेलो आहोत. आपलं जे आडनाव आहे ते आडनाव आपल्या वाडवडिलांकडून आपल्याकडे आलेलं आहे, म्हणजेच आपले वाडवडील आजही आपल्या बरोबर आहे हे आपल्या आडनावामधून दर्शवलं जातं. माणूस मेला म्हणजे संपत नाही. आजच्या शुभवर्तमानामध्ये ख्रिस्त म्हणाला की माझे हाल हाल केले जाते आणि मला क्रूसावरती ठार मारलं जाईल, तरी सुद्धा तिसऱ्या दिवशी मी पुन्हा उठेल. हे जे प्रेडिक्शन होतं किंवा हे त्याने भवितव्य सांगितलं स्वतःच्या मरणाबद्दल, त्यावरून आपल्याला समजते की माणूस गेल्यानंतर सुद्धा पुनरुत्थान आहे, माणूस गेल्यानंतर सुद्धा नवीन जीवन आहे. मेला माणूस म्हणजे सर्व काही संपत नाही, तर माणसाच्या नवीन जीवनाला सुरुवात होते. ख्रिस्त येण्या अगोदर सर्व माणसं शरीराने मरत होती आणि आत्म्याने देखील मरत होती, परंतु माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, ख्रिस्ताने क्रूसावरती आपलं रक्त सांडलं, स्वतः तो मरणाला मृत्यूला सामोरे गेला आणि त्याने सर्व आत्म्यांना पुनरुज्जीवित केलं. हे देवाचं वचन आपल्याला बायबलमध्ये वाचायला किंवा पाहायला मिळतं. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, मरण म्हणजे माणूस संपला नाही, तर माणसाच्या जीवनातील फक्त बदल होतो. टीव्हीचं चॅनल जसं आपण बदलतो त्याप्रमाणे माणसाचं जीवन बदललं जातं, एवढाच फरक. कोणीतरी सांगितलेलं आहे, मीठ तुम्ही या पुण्यभूमीचे, गुण मिठाचे सोडू नका, एकदाची हा मानव जन्म जन्म निरर्थक करू नका. ख्रिस्त सभा आपल्याला काय शिकवते की माणूस या भूतलावरती एकदाच जन्माला येतो आणि तो एकदाच स्मरण पावतो, तो पुन्हा कधीही जीवनामध्ये येत नाही. एकदा का माणूस जीवन जगला आणि मरण पावला की तो कायम जाणं संपला, तो ह्या भूतलावरती पुन्हा कधीही माणसाला दिसत नाही किंवा तो पुन्हा जन्मास येत नाही. ख्रिस्ती धर्मामध्ये पुनरुत्थान पुनरुज्जीवन नाही, माणसाला परत जीवन मिळत नाही. आणि म्हणूनच जे काही जीवन आपल्याला मिळालेलं आहे ते जीवन आपण चांगल्या प्रकारे जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कधीतरी संध्याकाळ झाली माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो की आपण काय करतो, जेवण घेतो आणि रात्रीच्या वेळी आपण बेडवरती झोपायला जातो. झोपलेले असताना पटकन झोप येत नाही, थोडा वेळ जागे असतो. त्यावेळेला प्रत्येक माणसाने आपल्या मरणावरती मनन चिंतन करावं की आतापर्यंत एवढं आयुष्य मी ह्या भूतलावरती जगलो किंवा जगली, मी जीवनामध्ये काय चांगल्या गोष्टी केल्या, माझ्या या जीवनाचा लोकांना फायदा झाला की लोकांना तोटा झाला. उद्या जर सकाळी माझं मरण झालं तर किती लोक माझ्या मरणाला येतील, किती लोक माझ्याबद्दल चांगलं बोलतील आणि किती लोक असं म्हणतील की बरं झालं हा माणूस मेला, पिढा गेली ह्या भूतलावर. प्रिय बंधून आणि भगिनींनो, माणसाचं जीवन हे मेणबत्तीप्रमाणे असावं की मेणबत्ती जशी स्वतः देवत असते आणि इतरांना प्रकाश देत असते, माणसाचं जीवन हे अगरबत्तीसारखं असावं की दुसऱ्यांना सुगंध देते आणि स्वतः मात्र राख खाऊन खाली गळून पडते. असं माणसाचं जीवन जर असलं तर माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, माणसाच्या कार्याचा सुगंध सगळीकडे दरवळत राहत असतो आणि माणूस मरून कितीही वर्ष झाली तरी तो आपल्या स्मृतीमध्ये राहतो आणि आपण त्या माणसाबद्दल इतरांना सांगत असतो. आणि म्हणूनच माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, प्रत्येक माणसाने आज संध्याकाळी झोपल्यानंतर विचार करायला हवा की आम्ही माणसं जोडली की माणसाला माणसापासून आम्ही तोडून टाकलं. जर आपण हे तोडण्याचं काम करत असू तर आत्ताच सतर्क राहिलं पाहिजे, नाहीतर आपल्या मरणानंतर लोक हेच म्हणतील की
की बर झालं हा माणूस मेला, आमच्या काहींची पीडा गेली, आमच्या गावातील एक पीडा गेली. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, ज्यावेळेला माणूस मरतो तो आपल्या ओळखीचा असो अनोळखी असो, पण त्याच्या ताऱ्याद्वारे आपल्याला हळहळ व्यक्त करता आले पाहिजे आणि आपल्या डोळ्यामध्ये अश्रू राहिले, उभे राहिले पाहिजे. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, तरी सुद्धा माणूस मेला तरी आपण त्याला जास्त स्मरत नाही. पुन्हा एका कवीने म्हटलेला आहे की चन पळभर म्हणतील काय भाय, मी जाता राहील काय काय, मी तर उद्या मेलो तरी ते दुसरे पात्र येतील आणि ते प्रवचन देतील आणि मी सादर देईल. माझं कार्य कोणीतरी पुढे सुरू ठेवी, मी गेलो म्हणून कार्य बंद पडणार नाही, ही गोष्ट प्रत्येक मनुष्याने लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आपण गेल्यानंतर त्या जागी दुसरा कोणीतरी माणूस बसेल आणि तो आपलं कार्य पुढे चालू ठेवेल. आणि म्हणून जे काही आपल्याला चांगलं करता येईल ते करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. प्रिय बंधू आणि भगिनी, आपण आज इथे आहोत, ही पवित्र मिसाळ ऐकत आहोत, कामाधंद्याला लागत आहोत, त्याचप्रमाणे शाळेमध्ये कॉलेजमध्ये शिक्षण घेत आहोत. हे कोणामुळे तर आपल्या वाडवडिलांनी आपल्याला भूतलावरती जन्मास घातलं, म्हणून आपण आज इथे आहोत. आज ते आपल्याबरोबर नाही तरी सुद्धा त्यांची प्रॉपर्टी आपण वापरत आहोत, त्यांचं आडनाव आपण लावत आहोत, त्यांचे फोटो कदाचित आपल्या घरामध्ये आल्बममध्ये आपण जपून ठेवले असते. प्रिय बंधू आणि भगिनी, माणूस मेला म्हणजे संपत नाही तर त्याचा आत्मा सदैव आपलं रक्षण करत असतो. तो आत्मा कधी कधी प्रार्थनेसाठी आणि कधी कधी पवित्र मिसाच्या उपादानासाठी भुकेलेला असतो. आणि म्हणूनच ख्रिस्त सभेने आपल्याला अत्यंत महत्वाचा दिवस म्हणजे 2 नोव्हेंबरचा दिवस दिलेला आहे की त्या दिवशी आपण आपल्या वाडवडिलांसाठी त्याच्या नावासहित आपण पवित्र मिसा अर्पण करावी आणि त्यांची स्मृती आपल्या मनामध्ये आपण जागृत ठेवावी. प्रिय बंधू आणि भगिनी, वाडवडिलांनी सुंदर आदर्श आपल्याला घालून दिलेला आहे की कसं कार्य करावं, कसं धर्मगुरूशी निष्ठेने राहावं, कसं आपल्या विश्वासाची निष्ठेने राहावं, हा कित्ता आपल्याला स्वतः गिरवता आला पाहिजे आणि आपल्या मुलाबाळांनी नातवंडांना तो देता आला पाहिजे. म्हणजे माझ्या प्रिय बंधू आणि भगिनीनो, जे आई वडील आजी आजोबा जे खाचेमध्ये गेलेले आहेत त्यांच्या आत्म्याला बरं वाटतं, त्यांना शांती मिळते. भूतलावरती भांडणं करून कोणाचं भलं होत नाही माझ्या प्रिय बंधू आणि भगिनीनो. त्यामुळे देवाकडे गेलेले आत्मे रडतात, आक्रोश करतात, किंचाळतात, दुःख करत असतात. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधू आणि भगिनीनो, आपण जे त्यांची मुलं आहोत आपण चांगल्या प्रकारे वर्तन करणं, चांगल्या प्रकारे वागणं, भावा बहिणीसारखे राहणं, एकामेकांशी मित्रत्वाचे, प्रेमाचे, वात्सल्याचे संबंध जोडणं फार फार गरजेचं असतं. आणि त्यासाठीच माझ्या प्रिय बंधू आणि भगिनीनो, आपल्या ह्या स्मृतीला उजाळा देण्यासाठी 2 नोव्हेंबरचा हा सुंदर दिवस दिलेला आहे. आज विशेष करून हे प्रवचन मी देत आहे कारण आज आपण ख्रिस्ताच्या मरणावरती आणि पुनरुत्थानावरती जे त्याने त्याचं भविष्य वर्तवलं त्या गोष्टीवरती मनन चिंतन करत आहोत. आणि शुभवर्तमानाच्या दुसऱ्या परिषदामध्ये सांगितलेलं आहे की जो नेहमी नम्र होतो तो मोठा होतो, जो सेवक असतो तो उच्च पदावर पोहोचतो. जर आपल्याला स्वर्गामध्ये उच्च पद हवं असेल तर पहिल्या प्रथम सर्व प्रकारची मानहानी, सर्व प्रकारचे खालतेपण, सर्व प्रकारची बदनामी आपल्याला सहन करता आली पाहिजे. कितीही लोकांनी अपमान केला तरी सुद्धा शांतीसाठी आपल्याला झटता आलं पाहिजे. कितीही लोकांनी आपल्या विरुद्ध बोललं तरी सुद्धा चांगलं कार्य आपण सोडून देता कामा नये. त्यामुळे माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, जे आपल्या वाडवडील खाचेमध्ये आहेत त्यांना बरं वाटतं, त्यांना शांती मिळत असते, ते हसत असतात, त्यांना एक प्रकारे हर्ष होत असतो, आनंद होत असतो, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. माणूस गेल्यानंतर त्याचं शरीर हे भूतलावरच राहतं आणि ते आपण खाचेमध्ये पुरतो. खूप वर्षांनी एकदा कदाचित आपण ती खाच उघडली तर आपल्याला काय मिळतं, तर फक्त त्या व्यक्तीचं स्कॅलेटन किंवा सांगाडा किंवा त्याची खिळखिळी झालेली हाडं मिळतात. परंतु माणसाच्या आत्म्या
नसतं, कारण हा आत्मा परमेश्वराने त्या मातीच्या बाबल्यामध्ये फुंकलेला असतो. हा आत्मा कधीही मरत नाही, परंतु भूतलावरती ह्या भांडणामुळे तो अशुद्ध बनलेला असतो. हा अशुद्ध आत्मा माझ्या प्रिय बंधूला आणि भगिनीने शरीरापासून वेगळा झाला, जेव्हा तो वेगळा होतो त्यावेळेला आपण म्हणतो माणूस मेला. मग हा आत्मा कुठे जातो? तर हा आत्मा शुद्धिस्थानामध्ये असतो. जर हा माणूस खूपच चांगला असेल तर तो काही काळच शुद्धिस्थानामध्ये राहतो आणि तो शुद्ध होऊन प्युरिफाय होऊन स्वर्ग राज्यामध्ये पोहोचतो. परंतु अनेक वेळेला आपलं वागणे इतकं भयंकर असतं, आपल्याला असं वाटतं त्या भूतलावरती हे माझं ते माझं हे माझं ते माझं आणि मी सर्वात मोठा. आणि मग काय करतो आपण? अशी काही भांडणं करतो की लोक आपल्या जवळ येत नाही तर लोक आपल्यापासून दूर राहतात, आपल्याला आपल्याबद्दल वाईट बोलत असतात की हा माणूस असाच आहे, हा माणूस असाच वागतो. काही विचारायला जावं तर तो काय करतो? भांडणाचा विषय काढतो. त्यामुळे माझ्या प्रिय बंधू आणि भगिनी, एक प्रकारे आपणच आपलं शरीर पण अशुद्ध करून घेत असतो आणि आपला आत्मा सुद्धा अशुद्ध करून घेत असतो. आणि मेल्यानंतर फार लांब काळ आपल्याला शुद्धिस्थानामध्ये जगावं लागतं, आपल्याला दुःख भोगावं लागतं. आणि असे आज अनेक आत्मे, असंख्य आत्मे, मग ते ख्रिस्ती लोकांचे असो अख्रिस्ती लोकांचे असो, ख्रिस्ती विश्वास आपल्याला शिकवतो की मेल्यानंतर आपला आत्मा शुद्धिस्थानामध्ये असतो आणि तो त्या ठिकाणी दुःख भोगत असतो. आणि त्याला प्युरिफाय करण्यासाठी, शुद्ध करण्यासाठी आपण काचेवरती प्रार्थना करतो, त्याला प्युरिफाय करण्यासाठी आपण पवित्र मिसा अर्पण करत असतो. आणि त्यामुळे हे आत्मे परिशुद्ध होतात आणि मग त्यांचा तो शुद्धतेचा काळ संपल्यानंतर आपोआपच ते स्वर्ग राज्यामध्ये घेतले जातात आणि त्या ठिकाणी ते देवदूत बनत असतात, संतगण बनत असतात आणि परमेश्वराच्या दरबारामध्ये ते प्रभूची स्तुती आराधना करत असतात. प्रिय बंधू आणि भगिनी, कधीतरी ह्या विषयावरती आपण मनन चिंतन केलं पाहिजे. आपण कायमचे ह्या भूतलावरती राहण्यास आलेले नाही. कदाचित आता बोलता बोलता हे प्रवचन ऐकता ऐकता आपल्याला मरण येऊ शकतं. प्रिय बंधू आणि भगिनी, कधीही विसरू नका. एका क्षणामध्ये होत्याचं नव्हतं होतं, वाहत्या पाण्यावरील जसा गुडगुडा हवेचा फुटून जातो त्याप्रमाणे माणूस पटकन मरून जातो. अरे ती बाजारात मला भेटली होती, घरी गेली मरण कशी पावली? ती शिक्षिका तिकडे शिकवित होती, संध्याकाळी घरी गेली तिला काय झालं, मरण कशी पावली? तो विद्यार्थी वर्गामध्ये माझ्या समोर बसला होता, त्याने मला प्रश्न विचारला होता त्या वर्गामध्ये, आणि तो विद्यार्थी घरी गेला आणि मरण कसा पावला असं आपण आश्चर्य करतो. कारण माझ्या प्रिय बंधू आणि भगिनी, माणसाच्या जीवनाचं करण आहे, कधी काय होईल हे सांगता येत नाही. आणि म्हणून क्षणोक्षणी पदोपदी आपण तयार असलं पाहिजे. ज्या वेळेला परमेश्वर मला हात देईल त्यावेळेला हो प्रभू तुला दास ऐकत आहे, मी तुझ्या बरोबर यायला तयार आहे. थांब प्रभू, थांब देवाच्या दूतात, थांब. मी माझ्या नवऱ्याला सांगते कुठे पैसे मी ठेवलेले आहेत, माझे दागिने कुठे ठेवलेले आहेत. नवरा सांगू शकत नाही, दूतात थांब. मी माझ्या बायकोला सांगतो, मुलांना सांगतो कुठे प्रॉपर्टी घेऊन ठेवलेली आहे आणि त्याचे कागदपत्र मी कोणत्या सेफ डिपॉझिट लॉकरमध्ये कोणत्या बँकेत ठेवलेले आहे, कुठे फिक्स डिपॉझिट आणि शेअर मार्केटची सगळी सर्टिफिकेट ठेवलेली आहे. अजिबात वेळ दिला जाणार नाही, अजिबात वेळ दिला जाणार नाही. कोणत्या वकिलाकडे मृत्यूपत्र करून ठेवलेलं आहे हे सांगण्यासाठीही वेळ दिला जाणार नाही. एका क्षणामध्ये सगळं होत्याचं नव्हतं होईल. आणि म्हणूनच माणसाने सदैव तयार असायला हवं. आजच्या प्रभूच्या वचनावरून आपल्याला हेच समजतं की प्रभूने त्याच्या कृषी किडण्याची तयारी केली होती. माझे हाल हर होणार आहे, मला कृषावरती खेळलं जाणार आहे, परंतु एक गोष्ट नक्की की तिसऱ्या दिवशी माझं पुनरुत्थान होणार आहे. मी तुमच्याबरोबर पुन्हा जेवण घेणार आहे, तुमच्याबरोबर उठणार आहे, बसणार आहे, तुमच्याशी बोलणार आहे, तुमच्यासाठी चमत्कार करणार आहे, तुम्हाला कृपा आणि आशीर्वाद देणार आहे. आणि म्हणूनच प्रभू आजही आपल्या बरोबर अदृश्य स्वरूपामध्ये आहे आणि दृश्य स्वरूपामध्ये तो भाकरीच्या रूपामध्ये सदैव वेदीवरती आपल्यासाठी अवतरत असतो, आपल्याला कृपा देत असतो, आपल्याला आशीर्वाद देत असतो.
होय माझ्या प्रिय बंधू आणि भगिनीनो, आणि म्हणूनच या शुद्धीस्थानातील आत्म्यासाठी किंवा मयत झालेल्या लोकांसाठी 2 नोव्हेंबर हा दिवस निवडलेला आहे. मी वेल इन ऍडव्हान्स तुम्हाला ह्याची आठवण करून देतो माझ्या प्रिय बंधू आणि भगिनीनो, कारण आपल्या घरातील सर्व मयत लोक की ज्यांना आपण ओळखतो किंवा त्यांची नावं आपल्याला ठरवतोय त्या सर्वांसाठी आपण पवित्र मिसा सेपरेटली अर्पण करावी. आणि ह्या मिसाला जर लॉकडाऊन संपलं तर आपल्याला येता येईल, जर नाही संपलं तर यूट्यूबवरती ही मिसा ऐकावी आणि त्या दिवशी कंपाऊंडमध्ये येऊन आपण कम्युनियन घ्यावं आणि जिथे जिथे आपले लोक पुरलेले आहेत त्यांची आठवण करावी. जरी ते इतर पॅरिशमध्ये पुरले असतील तरी सुद्धा आपण आपल्या पॅरिशमध्ये त्यांच्या नावाने कम्युनियन घ्यावं, पवित्र मिसा द्यावी. आणि माझ्या प्रिय बंधू आणि भगिनीनो, आपल्या पुरुषासमोर उभे राहून किंवा चर्च ओपन झालं तर चर्चमध्ये एक थोडा वेळ गुडघे टेकून किंवा खाचेवरती जाऊन त्यांच्यासाठी प्रार्थना करावी. कोणती प्रार्थना करावी बरं? तर त्यांच्यासाठी फक्त हीच प्रार्थना करावी. एक, आमच्या स्वर्गीय बाबा, 3, नमो कृपापूर्णामध्ये, आणि एक, पिता पुत्र गौरव पिता. हीच प्रार्थना प्रत्येक आत्म्यासाठी करावी अशी नम्र विनंती मी आज आपणास करत आहे. आपल्याकडे जवळजवळ 40 दिवस आहेत, आजपासून जवळजवळ 40 ते 42 दिवस आहेत. ह्या 42 दिवसामध्ये प्रत्येकाने विचार करा की मला कोणाकोणासाठी मिसा अर्पण करायची आहे. ही सर्व नावं तुम्ही लिहा आणि माझ्या प्रिय बंधू आणि भगिनीनो, प्रत्येक मिसाचे 100 रुपये पकडून जी काही अमाऊंट येते ती चिठ्ठी आणि अमाऊंट आपण ऑफिसमध्ये मला घेऊन द्या, जेणेकरून ही सर्व नावं डायरीमध्ये एंट्री केली जाईल. आणि माझ्या प्रिय बंधू आणि भगिनीनो, त्या दिवशी सकाळची 1 मिसा आणि संध्याकाळची 1 मिसा ह्या लोकांसाठी भेटवली जाईल. त्यांची नावं पवित्र मिसावरती अनाऊन्स केली जातील. हे कोणीही विसरू नका ही माझी नम्र विनंती आहे, कारण आज आपले पाय या धरतीवर लागलेले आहेत, त्या मातीवरती आपण उभे आहोत केवळ आपल्या वाढवडिलांमुळे. आज आपण जिवंत आहोत, आज आपण चांगलं आरोग्य भोगत आहोत, आज जी प्रॉपर्टी, जे कपडे, जे दागदागिने किंवा जे काही आपण वापरत आहोत हे सर्व त्यांची कृपा आहे, त्यांचा आशीर्वाद आहे, हे विसरू नका. आणि म्हणून त्यांच्यासाठी 100 रुपयाची मिसा द्यायला मागे पुढे पाहू नका. प्रिय बंधू आणि भगिनीनो, त्याग करा आणि पवित्र मिसा द्या, जेणेकरून जर ते शुद्धीस्थानामध्ये असतील तर त्यांचे आत्मे रिलीज केले जातील, परिशुद्ध होतील आणि त्या आत्मे 2 नोव्हेंबरला स्वर्ग राज्यामध्ये प्रवेश करतील. आणि त्यावेळेला ते 2 नोव्हेंबरला स्वर्ग राज्यामध्ये प्रवेश करतील येशूच्या दरबारामध्ये, ते येशून आपल्या डोळ्याने पाहतील आणि तुम्हाला धन्यवाद देतील. आणि पहा, कृपा आणि आशीर्वाद स्वर्ग राज्यामधून तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला भरभरून दिला जाईल. आमेन. स्वर्ग आणि पृथ्वी यांचं उत्पन्न करता सर्वसमर्थ परमेश्वर पिता त्यावर माझा विश्वास आहे. त्याच्या त्यावर माझा विश्वास आहे. तो पवित्र कुमारी मधीपासून ते कला कोणती विधा त्याच्या त्याला समर्पित मरण पावता बिशप पदाची 24 वर्ष पूर्ण केली. त्यांना चांगलं आरोग्य मिळावं, चांगलं जीवन मिळावं, आयुष्य मिळावं म्हणून त्यांच्यासाठी आपण प्रार्थना करूया.
16 सप्टेंबरला आपले महागुरु बिशप बाथल अरेटो यांनी त्यांचा वाढदिवस साजरा केला. त्यांना चांगलं आयुष्य मिळावं, जीवन मिळावं, चांगलं आरोग्य मिळावं, त्यांच्या कार्यावरती प्रभूचा आशीर्वाद असावा म्हणून त्यांच्यासाठी प्रार्थना करा. आजच्या प्रवचनाचा विषय आणि आशय आपण समजून घ्यावा आणि मयत लोकांसाठी पवित्र निस्सा अर्पण करण्यासाठी आपण पुढे यावा. आज ते ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी आपल्याला उद्या जायचं आहे. आज ते आपल्या प्रार्थनेत आणि निस्सासाठी भुकेलेले आहेत, तांबलेले आहेत. उद्या आपण पवित्र निस्सासाठी भुकेलेले आणि तांबलेले त्याच जागी असू. जर आपण त्यांच्यासाठी केलं तर कोणीतरी आपल्यासाठी देखील करेल हे आपल्याला समजून घेता यावं. आपल्या जीवनामध्ये मृत्यू हा अटळ आहे ही गोष्ट सतत आपण ध्यानामध्ये ठेवावी. त्याद्वारे आपल्या आचरणावरती, चरणावरती आणि शब्दावरती आपल्याला ताबा मिळविता यावा, कंट्रोल करता यावा, माणसं तोडण्याऐवजी आपल्याला जोडता यावी म्हणून आपण प्रभूची कृपा मागूया. आपल्यामध्ये एंजेल नावाची एक लहान मुलगी हजर आहे. ती तिच्या जन्मापासून आजारी आहे. आई वडिलांनी लाखो रुपयाचा चुराडा केलेला आहे. आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आम्ही नवीन ट्रीटमेंटला लवकरच सुरुवात करत आहोत. त्या मुलीला प्रभूचा आरोग्यदायी स्पर्श व्हावा. त्या कुटुंबाकडे गरिबी आहे, ती गरिबी दूर व्हावी. त्यांच्या कष्टाला परमेश्वराने फळ द्यावं म्हणून या कुटुंबासाठी आणि विशेषतः या लहान मुलीसाठी, एंजलसाठी आपण प्रार्थना करूया. आपण प्रार्थना करूया. हे प्रभू परमेश्वर, मोठ्या श्रद्धेने आणि विश्वासाने आमच्या गलताने विनंती आहे. आम्ही तुझ्या चरणाशी अर्पण केलेले आहे. ह्या सर्व गरजांनी विनंत्या तुझ्या इच्छेप्रमाणे तू पूर्ण कर. ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू ख्रिस्ताद्वारे करतो.
आमचे अंतकरण प्रभुकडे लावा. प्रभूंचा परमेश्वराचे आधार मान्य हे पवित्र पित्या सर्वसमर्थ सनातन परमेश्वरा, आम्ही तुझे नित्यम सर्वत्र आधार मानण्यात योग्य व कारणदायक आहे. तुझ्यामुळे आम्हाला अस्तित्व जीवन व गती आहे. प्रत्येक दिवशी तू आम्हाला पितृप्रेमाचे दर्शन घडवतोस. आम्हामध्ये वस्ती करणारा तुझा पवित्र आत्मा या जगात आम्हाला अविनाशी सुखाचा आशादीप दर्शवतो. येशूला गेलेल्यातून उठविणाऱ्या तुझ्या पवित्र आत्म्याचे वरदान हे स्वर्गातील भावी पुनरुत्थान महोत्सवाचे पूर्वचिन्ह व अभिवचन आहे. म्हणून आभारपूर्वक स्तवनाने सर्व तत्वगणाबरोबर आम्ही तुझ्या अद्भुत सामर्थ्यदायी कृत्यांचा गौरव गातो. स्वेच्छेने स्वीकारलेल्या आपल्या दुःख सणापूर्वी त्याने आपल्या हातात भाकर घेतली, तिथे आभार मानले व ती भाकर म्हणून आपल्या शिष्यांना देत म्हटले, तुम्ही सर्वजण ही घ्या आणि खा, हे माझं शरीर आहे, हे तुमच्यासाठी अर्पित आहे. भोजन झाल्यानंतर त्याने प्याला घातला, पुन्हा तुझे आभार मानले व तो प्याला आपल्या शिष्यांना देत म्हणले, तुम्ही सर्वजण हा घ्या व ह्या बनवून घ्या, हा माझ्या रक्ताचा प्याला आहे, नव्या व शाश्वत कराराचे हे रक्त आहे, हे तुमच्या व साऱ्या मानवांच्या पापक्षमेसाठी सांगण्यात येईल, हे माझ्या आठवणीसाठी करा. श्रद्धेच्या रसात आपण जयघोष करूया. त्याच्या मरणाच्या पुनरुत्थानाच्या स्मरणार्थ हे मी द्या, आम्ही तुला जीवनदायी भाकर म्हणून कारणदायक त्याला अर्पण करतो व तुझ्या समोर वेळ होण्यास आणि तुझी सेवा करण्यास आम्हाला पात्र केल्याबद्दल आम्ही तुझे आभार मानतो. ख्रिस्ताचे शरीर रक्त सेवन करणारा मी सर्व तुझ्या पवित्र आत्म्याच्या कृपेने एक पावित आम्ही मिळवितो. प्रभू सर्व जगभर बसर दिल्या तुझ्या ख्रिस्त सभेची तू आठवण कर. आमचे परमगुरु स्वामी फ्रान्सिस, आमचे महागुरु स्वामी ऑस्वर्ड ग्रेशियस, इतर सर्व महागुरु धर्मगुरु यांच्यासह आमची तुझ्या प्रेमात उत्तरोत्तर वाढ कर. मरणातून पुन्हा उठण्याच्या आशेनं निस्ताड्या विश्रांती पावलेल्या आमच्या सर्व बंधू भगिनींची तू आठवण कर. त्या नवद्रिस्त वासी झालेल्या इतर सर्व लोकांना तुझे दिव्यदर्शन घडू दे. आम्हा सर्वांवर दया कर. देव माता कन्याकुमारी मरिया सारे प्रेषित व जगाच्या अर्थापासून त्या सर्व संतांसह आम्हाला शाश्वत जीवनाचे वाटे करी कर. त्यांच्यामुळे आम्ही तुझी स्तुती करावी व आमच्या प्रवेश ख्रिस्तापर्यंत गौरव करावा म्हणून आम्हाला कृपा दे. ख्रिस्ताद्वारे ख्रिस्तासह ख्रिस्ता ठाई पवित्र आत्म्याच्या ऐक्या हे सर्व समर्थ मी द्या. तुझा सन्मान व गौरव सदा सर्वदा होवो. प्रभूने शिकवलेली प्रार्थना आता आपण एकत्रितपणे म्हणूया. स्वर्गात
तसे तो आमच्या प्रत्येक आणि या माझ्यापासून हे प्रभु सर्व वाईटापासून आमचे संरक्षण या जीवनात आम्हाला शांती दे. आमच्या तारणाऱ्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या पुन्हा येण्याची व शाश्वत जीवनाची आशेने वाट पाहत असता आम्ही तुझ्या दयेच्या साहाय्याने पापापासून दूर राहावे व सर्व संकटापासून सुरक्षित असावे. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तू आपल्या ख्रिस्तास म्हणालास मी तुम्हासाठी शांती राखून देतो, मी माझी शांती तुम्हाच देतो. म्हणून आमच्या पापाकडे पाहू नकोस, तर तुझ्या सगळ्याच्या शांतीकडे पहा आणि मला तुझ्या स्वर्गीय राज्यातील शांती वैक्य देण्याची कृपा कर. तू नित्य दिवी असून सदा सर्वदा राज्य करतोस. प्रभूची शांती तुम्हाबरोबर सदा असो. आपण एकमेकांस प्रभूच्या नावाने शांतीवंदन करूया.
आपण प्रार्थना करूया. हे प्रभू, आम्हाला तुझ्या कृपेचे वरदान दे. या समर्पणाद्वारे आम्हाला शक्ती दे. आम्ही साजरा करीत असलेले मुक्ती रहस्य प्रत्यक्ष कृतीत उतरवण्यास आम्हाला सहाय्य कर. ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू ख्रिस्ताद्वारे करतो. कृपया बसून घ्या. काही सूचना आहेत. प्रिय बंधून आणि भगिनीनो, 2 नोव्हेंबर हा सर्व मृत भाविकांचा दिवस आपण साजरा करतो. त्या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी अशा 2 मिसा असतील. आपल्या नात्यातील कुटुंबातील सर्व मृत व्यक्तींसाठी त्या दिवशी पवित्र मिसा द्यावी आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून प्रार्थना करावी अशी ख्रिस्त सभेची अपेक्षा आहे. आणि म्हणूनच शेवटच्या दिवसापर्यंत थांबू नका. मी तुम्हाला लवकरच सूचना देतो की तुम्ही लवकरात लवकर ही पवित्र मिसा अर्पण करण्यास सुरुवात करा, जेणेकरून ह्या सर्व पवित्र मिसा सुवाच्य अक्षरात डायरीमध्ये लिहून त्याचं वाचन करण्यास सोपं जाईल. त्याचप्रमाणे आपला जो कम्युनिटी फंड आहे, ज्याला आपण समाज कल्याण निधी म्हणतो, हा निधी अद्याप अनेक कुटुंबांनी, जवळजवळ मला वाटते 99% कुटुंबांनी भरलेलाच नाही. आपली एक जबाबदारी असते, एक कर्तव्य असतं चर्चच्या बाबतीत, ते पार पाडणं फार गरजेचं आहे. प्रिय बंधू आणि भगिनी, इतर ठिकाणी कसे दाते आणि देणगीदार असतात आणि ते त्यांच्या धार्मिक कार्यासाठी कसा आधार देतात, सपोर्ट करतात, हे आपल्याला माहिती आहे. आपण देखील हे करणं गरजेचं आहे, कारण ह्या कम्युनिटी फंडाद्वारेच आपण आपल्याच पॅरिशमधील जे आजारी आहेत त्यांना मदत करत असतो आणि अनेक गरीब मुलांची फी भरण्याचं काम देखील यामधूनच केलं जातं. आता माझ्या माहितीप्रमाणे हा कम्युनिटी फंड येतच नाही किंवा अतिशय अल्प प्रमाणात येतो, म्हणून हे अकाउंट पूर्णपणे खाली झालेलं आहे आणि माझ्याकडे ऑलरेडी काही ॲप्लिकेशन आधारपणासाठी आणि फी माफीसाठी आलेली आहे. आणि म्हणून मी आपणास विनंती करतो, प्रत्येक कुटुंबाने ह्यावरती विचार करा आणि जबाबदारीने वागा. आपण दिलेलं हे दान कोणाचं तरी भविष्य घडवू शकतं, कोणाच्या तरी तोंडामध्ये अन्नाचा कण घालू शकतं, किंवा कोणाचा तरी आधारपणामध्ये त्यांना मदत करू शकतं. हे फार मोठं पवित्र कार्य आहे आणि म्हणून हे पवित्र कार्य करण्यापासून जर सैतान तुम्हाला परावृत्त करत असेल तर ह्या सैतानाला पायदळी तोडवा आणि जे देवाचं आहे ते देवाला द्या, जे कैसराचं आहे ते कैसराला द्या. चर्चसाठी आलेली देणगी. डिकुना आणि कुटुंबीय यांनी ₹5,000 दिलेले आहेत, त्यांचे आभार. पवित्र नदीसाठी आलेल्या साड्या. मिसेस भावना कोळी, त्याचप्रमाणे मिसेस नेहा मात्रे, या सर्व देणगीदारांचे मी जाहीर आभार मानतो. परमेश्वराचा आणि पवित्र नदीचा आशीर्वाद सदैव त्यांच्यावरती असावा म्हणून मी प्रार्थना करतो. उभे राहा. प्रभु तुम्हा बरोबर असो. सर्वशक्तिमान परमेश्वर, पिता पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हास आशीर्वाद देवो. ख्रिस्ताच्या शांतीने आपल्या मरणाच्या दिवसावरती चिंतन करण्यासाठी तुम्हास पाठविण्यात येत आहे.